60 मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेश शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। संगमेश्वर तालुक्यातील पाचांबे येथे दुर्दैवी घटना घडली आहे। संगमेश्वर तालुक्यातील पाचांबे येथे गोट्यावर वीज पडून सुकलेल्या गवतानं पेट घेऊन लागलेल्या आगीत तब्बल 13 जनावरं जळून मृत्युमुखी पडली आहेत। ही दुर्दैवी घटना शुक्रवारी घडली असून यात मालकाचं सुमारे 10 लाखांचं नुकसान झालंय। जिल्हा प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी दिनांक 8/7/2022 रोजी रात्री मौजे पाचांबे नेदरवाडी तालुका संगमेश्वर येथे श्री संजय महिपत जाधव यांच्या मालकीच्या गोट्यावर वीज पडून गोट्यातील वाळलेल्या चाऱ्यानं पेट घेतलाय आणि आग लागली आहे। यात गोट्यातील तब्बल 13 जनावरं मृत्युमुखी पडल्याचं पंचांनी सांगितलं। यामध्ये 6 मोठ्या म्हैस, 3 लहान, 2 रेडे, वासरे 2 यांचा समावेश आहे। यात सुमारे 10 लाखांचं नुकसान झालं असून तब्बल 13 जनावरं मृत्युमुखी पडली आहेत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।